मी आहे सध्या कोकणात आणि आम्ही आलो आहे कार घेऊन. आणि आज आहे गुरुवार, एकदम आतमध्ये आहे. आणि मला इथे एक भयान दृश्य दिसलं आहे जे तुम्हाला विचलित करू शकतं. ते म्हणजे एका रोड किलचं. येस, एक वानरचं पिल्लू नुकतंच मरून पडलं आहे, विच इज व्हेरी बॅड. इथे वानरं आहेत सगळे आणि पूर्ण रक्त. शेट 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 शेट, व्हेरी बॅड, व्हेरी बॅड. त्यामुळे गाडी आपली जपूनच चालवायची. यू नेवर नो, खूप सांभाळून चालवायची आहे. बिचाऱ्याचा जीव गेला आहे. आता मी याला रस्त्याच्या बाजूला ठेवणार आहे, तेवढंच मी करू शकतो. जीव तर गेला आहे. व्हेरी बॅड.